यस द व्हाइट बोर्ड इज विजिबल टू एवरीवन। यस सर। ओके हाँ यस सर। आई विल स्टार्ट। ओके नाउ वी विल स्टार्ट। ऑन संडे देर विल बी वन मोर टेस्ट ऑन मैट्रिक्स। ओके रिवीजन टेस्ट जस्ट फॉर प्रैक्टिस पर्पस वी कैन से। ओके सर। हाँ नाउ लेट्स ट्राई टू अंडरस्टैंड व्हाट इज आइगन वैल्यू। वैल्यू वी नो दैट द नंबर एंड आइगन वेक्टर। व्हाट इज अ वेक्टर? बोथ मैग्नीट्यूड एंड डायरेक्शन। No, in matrix I am talking about. At the time of linear dependence and independence we have considered, no? A row matrix yes, or column matrix is called a vector. Yes. Okay. Now just we have introduced the another word that is the eigenvalue. E-I-G-E-N. Eigen. Okay. Let's try to understand what it means. The eigenvalue. Okay. First part. Let's try to understand eigenvalue. Okay, let A be a square matrix. A be a square matrix, and lambda is a scalar. What is a scalar? What is scalar? It is the constant. Lambda is a scalar. Then. The matrix A minus lambda I, then the matrix A minus lambda I is called characteristic matrix. Okay, understood? Where I is, what is I? I is a unit matrix. I is a unit matrix of the same order. H जेवढीच ऑर्डर असेल तेवढाच ऑर्डरचा हा आय हा मॅट्रिक्स असेल. कारण हा लॅम्बडा नंबर आहे. आपण नंबर मॅट्रिक्स मधनं सबस्ट्रॅक्ट करू शकत नाही किंवा ऍड पण करू शकत नाही कुठलाही नंबर मॅट्रिक्स मध्ये. तर मी त्यासोबत लॅम्बडा आय कन्सिडर केलं म्हणून ए मायनस लॅम्बडा आय हा जो मॅट्रिक्स असतो दॅट मॅट्रिक्स इज कॉल्ड कॅरेक्टरिस्टिक मॅट्रिक्स. अंडरस्टूड? First thing. Now, and the determinant value, and the determinant value that is mod of A minus lambda I equate to zero is called a characteristic equation. Are you getting my point? जेव्हा आपण हे मॅट्रिक्स हे डिटर्मिनंट व्हॅल्यू कॅल्क्युलेट करतो लॅम्बडा असलेली त्याच्यामध्ये ती इक्वेशन येईल कशामध्ये लॅम्बडामध्ये. मग त्या इक्वेशनला काय म्हणायचं? कॅरेक्टरिस्टिक इक्वेशन. अँड फायनली द रूट्स ऑफ द कॅरेक्टरिस्टिक इक्वेशन इज कॉल्ड आयगेन व्हॅल्यू. Is called eigenvalue. Understood the meaning of the eigenvalue? First, we are supposed to be consider the characteristic matrix and its determinant value. Its determinant value is an equation in lambda which we have to equate to zero, and that equation is called characteristic equation. And its roots are called the roots of the characteristic equation are called is ne itail r. The roots of the equation are called
eigen value, the first part. Understood? And now eigen vector. Second part. Eigen vector. Okay. Let x be a non-zero. Be a non-zero vector is said to be a eigenvector. Is said to be a eigenvector if it satisfies the equation Ax is equal to lambda x, where lambda is a scalar. That is the definition of the eigenvector. Understood? These are the two definitions of eigenvalue and eigenvector. Both are related to each other. Okay. Now, let's consider the note, the first part. First, to find the eigenvector, what is the equation? Ax is equal to lambda x. Yala jar mi rearrange kela tar ax minus lambda x is equal to 0. Mala simplify kela ani jar mi x common getla tar kay yeta a minus lambda. Fakt single lambda ghiu shakat nahi karan to matrix madhe subtract karu shakat nahi, mhanun ite yel a minus lambda x is equal to 0. We have to use the above equation to find the eigenvector. At that time we are supposed to be use this equation. This is our note number one. I will give a note number two in the next page. Before that, write on all these things. Everyone, hello? Yes sir. Eigenvalue and eigenvector definition. एक डिटर्मिनंट व्हॅल्यू एक इक्वेशन येते लॅम्बडा मधली, त्याला म्हणायचं कॅरेक्टरिस्टिक इक्वेशन, आणि त्याचे जे रूट्स असतील, इक्वेशन आले म्हणजे त्याचे रूट्स मिळणार, त्याचे रूट्स असतील त्या रूट्सना म्हणायचं आयगेन व्हॅल्यू. ओके. आणि आयगेन व्हेक्टर काय सांगतो? एक्स बी अ नॉन झिरो व्हेक्टर. एक एक्स हा व्हेक्टर आहे, त्याला आयगेन व्हेक्टर कधी म्हणायचं? जर तो ए एक्स इज इक्वल टू लॅम्बडा एक्स ही इक्वेशन सॅटिस्फाय करत असेल तर. ती इक्वेशन मीन्स व्हॉट? ही इक्वेशन ए मायनस लॅम्बडा आय ऑफ एक्स इज इक्वल टू 0. X is our vector, unknown vector. Lambda is eigenvalue, I is a unit matrix, A is our given matrix. Only one unknown numerator remains, that is X. That we are going to find. That is our eigenvector. Yes. Complete kara fast. Complete zale ki mala sanga de. कंप्लीट केलं सर्वांनी? हॅलो. यस सर, कंप्लीटेड. हां, ओके ओके, कंप्लीटेड. पास नाही, वेट करू एक दोन मिनिटं, मग झालं की मुलींकडून एक दोन राहिली वाटतं. झालं सर्वांचं?
ओके शिफ्ट करो नेक्स्ट पेज. यस सर. ओके सेकंड नोट. आणि तुम्हाला पर्टिक्युलरली प्रत्येक वेळेस लेट ए बी अ स्क्वेअर मॅट्रिक्स, ए बी अ स्क्वेअर मॅट्रिक्स ऑफ ऑर्डर 3 by 3, then its characteristic equation is lambda cube minus s1 lambda square plus s2 lambda minus mod of a is equal to 0. This is the directly we will get the characteristic equation without solving the determinant value in terms of lambda. This is our equation, where the S1 is equal to, S1 is nothing but the sum of the diagonal elements. Sum of the diagonal elements. Okay, understood? Diagonal element addition, S2. Sum of minus of diagonal elements. Sum of minus of the diagonal elements. Mod of A is equal to, mod of A means determinant value of A. Understood? In this way you will get the direct value of direct equation, characteristic equation of the given matrix. And tumhala pratyek vela 3 by 3 chas matrix. Theek hai? And one more thing, that at the time of finding the eigenvector, we have to use directly this equation. We are going to use this equation directly. Okay? Lakshat ala sarvancha? Hello? Yes, sir. Okay. You note lihun ghetli sarvani? Yes, sir. Next. Now, example. Example, I thought this is a type 4. First one, normal form. Second, homogeneous, non-homogeneous. Third, dependence, independence. And this one, fourth one, eigenvalue and eigenvector for 5 marks. For 5 marks. If theory exam will be there, then it will be, it carries 5 marks. Okay. First, common question to all. Find all the eigenvalues, all the eigenvalues and corresponding eigenvector and corresponding eigenvectors of the following matrices. This is the common question to all. First example. We are going to consider now first example. Okay. Everyone have written the question now? Yes, sir. Okay. Yes, sir. Okay. The example sheet is visible now. Yes, sir. Yes, sir. Let's consider the first example. Let's consider the recent one. Consider this example. 6.2.14. Obtain the eigenvalues and eigenvector. Our question common asel, fakt evadas lihun ghyaycha this matrix. Okay. Control C. Lihun ghetla sarvani to matrix. 210, 020, 102. Okay. Jate bhai ikade. कॉपी होत नाही आहे इकडे. ठीक आहे.
हाँ मैट्रिक्स कौन सांगेल मला ए इज इक्वल टू यस 201 हाँ 2 0 0 2 0 0 2 0 last 102 0 okay this is our 102 yes आता नोटबुक बंद करून ठेवा आणि व्यवस्थित लक्ष देऊन ऐका एकच एक्झाम्पल म्हणजे एक्झाम्पल आपण कमी घेतो व्यवस्थित क्लियर करून घ्या की जेणेकरून तुम्ही सॉल्व करू शकाल ठीक आहे फर्स्ट एज आन्सर एज द ऑर्डर ऑफ as the order of the matrix matrix is kite yache order 3 by 3 by the note its characteristic equation aapla eigen value find out karayche mhanje characteristic equation lagel agoder mhanun tyachi characteristic equation will be yes what is the characteristic equation a minus lambda i minus s1 lambda square plus s2 lambda minus in mod a is equal to 0 डायरेक्ट दिली ना ती कॉल कॅल्क्युलेट करून तर येणारच आहे हो पण आपलं डायरेक्ट इक्वेशन तर तयार करून दिलं तुम्हाला फक्त s1 s2 फाइंड आउट करायचं आहे ओके s1 काय सांगते ते सम ऑफ डायगोनल एलिमेंट्स हां किती येणार 6 2 + 2 + 2 बरोबर आहे सम ऑफ डायगोनल लक्षात येते का सर्वांच्या यस सर दिस इज यस वन समेशन ओके यस टू सम ऑफ माइनर माइनस ऑफ डायगोनल डायगोनल येते लक्षात हा मायनरची सम पहिला एलिमेंटचा मायनर 2 चा मायनर काय येणार आहे फर्स्ट रो फर्स्ट कॉलम डिलीट केला 2 0 0 2 एम आय करेक्ट प्लस या 2 चा मायनर या 2 चा मायनर सेकंड कॉलम सेकंड रो डिलीट केला 0 ए 2 1 1 2 तिसरा याचा मायनर हा लास्टचा कॉलम आणि लास्टचा रो डिलीट केला काय राहतं 0 0 0 2 0 0 2 बरोबर आहे का मायनर सर्वांच्या लक्षात आले का बघा इथे मायनर घ्यायचे नाही 201 चे मायनर कशाचे घ्यायचे डायगोनल एलिमेंटचे बरोबर आहे का यस सर हां आता हे 2 बाय 2 आहे तुम्हाला माहिती आहे कसं सॉल्व करायचं 4 मायनस 0 प्लस 11 प्लस 1 हां नाही नाही ते बसत जाऊया 4 मायनस 0 4 प्लस 3 प्लस 4 व्हाट इज द व्हॅल्यू 11 S2 is equal to 11. तुमच्या 70 मुलांमधले 70 मुलांमधले 60 मुलं फक्त S2 फाइंड आउट करताना चुकणार आहेत तुम्हाला इन ॲडव्हान्स मध्ये अगोदर सांगतो मी 70 मधले 60 मुलं S2 फाइंड आउट करताना चुकणार आहेत त्यामुळे व्यवस्थित काळजीपूर्वक फाइंड आउट करायचा तो इथं सगळीकडे प्लस साइन आहे मध्ये कुठेच मायनस साइन येत नसतं ते सवय असते आपल्याला डिटर्मिनंट घेताना मायनस साइन यूज करायची डायगोनल एलिमेंटचे मायनर्स आणि विदाउट नेगेटिव्ह साइन ऍडिशन ऑफ ऑल मायनर्स सम म्हणजे ऍडिशन आता इथं डिटर्मिनंट व्हॅल्यू किती येणार आहे 2 इनटू मायनर किती येणार 2 0 0 2 येत आहे मायनस ऑफ सेकंड व्हॅल्यू दॅट इज 0 फर्स्ट रो सेकंड कॉलम गेला काय काय येतं 0 0 0 0 1 2 प्लस 1 इनटू फर्स्ट रो लास्ट कॉलम 0 0 2 1 0 1 0 ओके इज इक्वल टू 2 इनटू हे क्रॉस मल्टीप्लाय करा 4 मायनस 0 0 इनटू हे 0 इनटू कॅल्क्युलेशन करायची गरज नाही ऍक्च्युअली 0 मायनस 0 ओके 1 इनटू 0 मायनस 2 2 इनटू 4 8 मायनस 0 0 आणि लास्टचा 2 0 मायनस 2 मायनस 2 इनटू 1 मायनस 2 8 मायनस 6 सॉरी 8 मायनस 2 6 मॉड ए इज इक्वल टू 6 This is our equation star. Suppose kara equation star becomes yes lambda cube minus what is the value of s1 6 lambda square plus 6. What is s2 11 lambda what is mod of minus a? minus 6 is equal to 0.
therefore lambda is equal to, now we are just find lambda is equal to r the eigenvalues, r the eigenvalues of matrix A. This is the half part of the problem. Yes, लक्षात आलं सर्वांच्या. आता ते फाइंड आउट करायचं आपल्याला. सायंटिफिक कॅल्क्युलेटर किती लोकांकडे आहे सध्या? नो सर. एकाकडे तरी. एकाकडे आहे. ओके, फॉलो द इन्स्ट्रक्शन नाउ. ऑन करा ते. ऑन केल्या स्क्रीन वरती काय दिसतंय? ऑन बटन प्रेस केल्यानंतर स्क्रीन वरती काय दिसतंय? झिरो. झिरो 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 ला सोडून अजून काय तरी दिसतंय बघा तिथे. डॅश डॅश डी दिसतंय सर. डी एम डी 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 दिसतोय. एम कोणाला दिसतोय का? यस सर. हो सर. एम दिसतोय कोणाचा? मग त्यांनी कॅल्क्युलेशन करू नका. आपला मोड डिग्री पाहिजे. मोड डिग्री आहे का तिथे बघा? दोन्ही पण आहेत सर. ते उडवून टाका. एम उडवता येतं का तो? नाही सर. ते मियम कशाला घेतलाय तिथं? बरं ठीक आहे, ते रिसेट करावं लागतं. तिथं ऑल क्लिअर ऑप्शन दिसतोय का? रिसेट ऑप्शन दिसतोय कॅल्क्युलेटर कुठे? सर ती कव्हर वर दिलंय बघा रिसेट करायसाठी. हा, तुमच्या कव्हर वर तिथे रिसेट करायला सांगितलंय बघा त्यांनी. रिसेट ऑल करायचं ते इनिशिएशन मध्ये जायचं. हा, तिथून बघा ते. तुम्ही एम वाले, एम वाले तुम्ही साईडला थांबा. आता आपण ज्यांचं डी आहे, डी आहे का एका दुसरं, एका दुसरा डी आहे? हा सर. हा हा, आपण पुढे जाऊया नंतर परत ते सॉल्व्ह करायला लेक्चर जाणार परत. हा तर कॅल्क्युलेटर वरती स्टार्ट करा. मोड बटन प्रेस करा. मोड दिसतोय का? मोड तिथं. यस सर. मोड हे बटन 3 वेळा प्रेस करा. पहिल्यांदा प्रेस केलं की काय येत? कॉम इक्लॉन मॅट्रिक्स वेक्टर. तीन नंबर कंपोनंट कॉम्प्लेक्स येते सर. 1 2 खाली येते. हा 1 2 बरोबर. आता हे आता अजून एकदा प्रेस करा. मोड बटन अजून एकदा प्रेस करा. यस डी 1 आर ई. आता अजून एकदा प्रेस करा. मी 3 वेळ सांगितलं ना. एफ आय ई क्यू एन 1 एम 82 पी ओ टी 3. हा ई क्यू एन आला का? ई क्यू एन आला. हा सर. ई क्यू एन चा नंबर किती आहे? 1. प्रेस करा. 1 का? यस सर. काय दिसलं? अननोन 2 आणि 3 म्हणते. आपण अननोन वरती नाही, आपण कशावरती सॉल्व्ह करतोय? डिग्री वरती सॉल्व्ह करणार आहे. त्याच्यामुळे आता इथं इक्वेशन पहिल्यांदा अननोन कडे गेलं. आता रिप्लेचं बटन दिसतंय का वरती? आपलं ते गोल आहे बघा तिथे सेंटरला मध्ये रिप्ले लिहिलेलं आहे त्याच्यामध्ये. हो सर. हा, त्याचा एरो प्रेस करा. एरो एरो राईट हँड साईडचा एरो. असा असा एरो दिसतोय का बघा? ओके सर. प्रेस केलं काय दिसलं आता? डिग्री रिप्ले नाही. अहो रिप्ले मीन्स हा दाखवतो की मी एरो दाखवतोय बघा. डिग्री 2 3 आलो सर. आता मग एक मिनिट. आलं का कोणाचं आताच ते आलेलं आले ते डिग्री पर्यंत आलं ना कोणतरी? एरो प्रेस केला का रिप्लेच? यस सर. डिग्री दिसलं का आता? डिग्री 2 3. आपली किती डिग्री आहे? 2 3. ए आपली किती डिग्री आहे आपल्या इक्वेशनची? व्हॉट इज पॉवर? 3 3 3 प्लस 3 स्टँडर्ड फॉर्म काय याचा इक्वेशनचा? ए एक्स क्यूब प्लस बी एक्स स्क्वेअर प्लस सी एक्स प्लस डी इज इक्वल टू 0 अशी इक्वेशन आहे तुमची. नाव दे हॅव व्हॉट व्हॉट दॅट कॅल्क्युलेटर इज असतील नाव ए. व्हॉट इज ए? कोएफिशियंट ऑफ लॅम्बडा क्यूब. व्हॉट इज व्हॅल्यू ऑफ ए देन? 1 1 1. प्रेस केलं इक्वल टू बटन प्रेस करा. 1 प्रेस करा आणि परत इक्वल टू बटन. बी ची व्हॅल्यू. बी ची व्हॅल्यू. हा, व्हॉट इज बी? -6 इक्वल टू टाइप. -6 टाइप करून इक्वल टू बटन प्रेस करा नमुन्या. हा, पुढे सी 11 11 इक्वल टू बटन प्रेस करा. डी डी इक्वल टू बटन प्रेस करा. -6 टाकून -6 इक्वल टू प्रेस केलं. आता x1 दिसेल बघा. हा, x1 इज इक्वल टू 0 म्हणते. किती म्हणते? x1 इज इक्वल टू 4. बी नेक्स्ट परत एकदा इक्वल टू बटन. 1 पुढे
हॅलो आहो ते परत इक्वल टू बटन प्रेस केलं की पुढची व्हॅल्यू दाखवेल ना x2 टोटल तीन वाली हॅलो हॅलो यस सर हा x2 1 आणि x3 2 झाले का तिन्ही व्हॅल्यू 3 1 2 आर द आयगन व्हॅल्यूज ऑफ द मॅट्रिक्स ए ओके आता मोड परत 0 करा 0 केलं हॅलो ऑन करा कॅल्क्युलेटर ऑन बटन प्रेस करा ऑन बटन प्रेस केलं का सर्वांनी यस सर हा आता काय करा परत एकदा स्टार्ट करा आता जसं केलं होतं शिफ्ट बटन 3 वेळा प्रेस करा मोड येतोय इक्वेशन सिलेक्ट करा केलं का सर्वांनी फास्ट करा बरं ज्यांच्याकडे कॅल्क्युलेटर आहे त्यांनी हॅलो केलं का हॅलो हॅलो येतंय का आज नो सर काय झालं आता मोड बटन 3 वेळा प्रेस केलं तुम्ही आले सर का नाही आलो कोणाच आलं नाही मी एक्सप्लेन करेन परत एकदा बॉईज मध्ये कोणाचा आवाज येत नाही काय करताय हॅलो सॉल्व्ह करताय ना सर 1 येते हा 1 लॅम्डा इज इक्वल टू 1 लॅम्डा इज इक्वल टू 1 हा टोटल 3 व्हॅल्यू येणार लॅम्डाच्या टोटल 3 डिग्री 3 आहे म्हटल्यानंतर 3 व्हॅल्यू येणार म्हणजे सर मी सिंपल डिव्हिजन मेथड ने केले हा मग एक व्हॅल्यू आली दुसरी क्वाड्रेटिक इक्वेशन चे रूट्स क्वाड्रेटिक इक्वेशन चे रूट्स माझं पण आलंय ना 1 इथे आहे की आन्सर 1 उरले 2 व्हॅल्यू हॅलो सर क्वाड्रेटिक इक्वेशन लॅम्डा स्क्वेअर मायनस 5 लॅम्डा प्लस 6 आले मग झालं की मॅडम आले ना त्याचे रूट्स आणि त्याचे पुन्हा मग रूट्स फाइंड आउट करायचे ना त्याचे 5 लॅम्डा प्लस 6 इज इक्वल टू 0 6 चे फॅक्टर 3 × 2 दोन्ही मायनस म्हणून लॅम्डाचे व्हॅल्यू आल्या 3 आणि 2 आणि तुमचा ऑलरेडी आलेला आले की 3 × 2 1 आलं का येस सर हा पुढे सर्वांचं हे आता इथपर्यंत समजलं का सर्वांना ज्यांच्याकडे कॅल्क्युलेटर आहे त्यांना समजलं असेल कॅल्क्युलेटर घ्या त्याशिवाय ऑप्शन नाही आहे नाहीतर मग ते आता कोणी सिंथेटिक डिव्हिजन युज करावं तसं युज करत बसावं लागेल ओके आपण जाऊया पुढे सर्वांना इथपर्यंत लक्षात आलं असेल आयगन व्हॅल्यू आता कॅल्क्युलेटर 0 करून ठेवा तेवढ्या एकदाच लागते फक्त कॅल्क्युलेटर आता नाही लागणार ठीक आहे आर द आयगन व्हॅल्यूज आणि ते कॅल्क्युलेटर रिसेट कसं करायचं बघा ते आता त्याच्यावरती इन्फॉर्मेशन दिलेली आहे ती फॉलो करायचं आणि आता यूज करून झालं की परत रिसेट करायचं पुढच्या वेळेसाठी ठीक आहे कम्प्लीट करा इथपर्यंत सर्वांनी कम्प्लीट इट फास्ट भरपूर टाइमपास झाला चला लवकर लिहून घेतलं का येस सर नेक्स्ट नाव वी आर गोइंग टू फाइंड आयगन वेक्टर 3 आयगन व्हॅल्यू आल्याच्या याचा अर्थ 3 आयगन वेक्टर पण येणार टू फाइंड आयगन वेक्टर आयगन वेक्टर फाइंड आउट करण्यासाठी फर्स्ट आता त्या लॅम्डा 1 तिन्ही पैकी 3 1 2 कुठलं युज करू मी इथं कुठलंही एक
1 okay we will go for 1 if lambda 1 is equal to 1 we know that to calculate eigen vector what is the equation a minus lambda I bracket complete x1 is equal to 0 yes now what is a square matrix what is a tell me the value 2 0 1 1 0 2 0 2 0 1 0 2 yes a minus lambda kiti hai tumcha ata 1 1 ani I means unit matrix okay curly bracket close what is x it is a unknown vector eto ani lakshat thevaycha it always here n is equal to 3 always which is equal to 0 0 0 आरच्या साइड ठीक आहे आता मी याचं कॅल्क्युलेशन केलं तर हे मॅट्रिक्स बघा काय येतंय 2 मायनस 2 सॉरी 2 मायनस 1 2 1 2 मायनस 1 1 0 1 1 0 1 0 1 0 1 हे काय म्हणतो हा मॅट्रिक्स आपण सबस्ट्रॅक्ट करायचा आहे म्हणजे फक्त कुठले डायगोनल एलिमेंट सबस्ट्रॅक्ट होतील एम आय करेक्ट उरलेले सगळे 0 आहेत ना त्याच्यामुळे नो चेंज राहील इकडे फक्त डायगोनल एलिमेंट काय सबस्ट्रॅक्ट होणार हा नंबर एम आय करेक्ट लॅम्बडा जस्ट वी हॅव टू सबस्ट्रॅक्ट द लॅम्बडा फ्रॉम द डायगोनल एलिमेंट्स एम आय करेक्ट क्लियर एम आय करेक्ट यस सर हा आणि हा एक्स वाय झेड अननोन ऍज इट इज इज इक्वल टू अगेन 0 0 0 आता जर ह्याला तुम्ही ऑब्झर्व केलं दिस इज ए दिस इज एक्स अँड दिस इज बी which type of system it is homogeneous okay good now consider a by b kaya a by b 1 0 1 0 1 0 1 0 1 0 1 0 okay zero. just solve it ata pahila leading one cha yacha khalcha ha zero kara by r3 minus r1 टू रैंक येते सर हां हां गुड गुड थांबा की सॉल्व करूया की 0 0 0 यस आता रैंक ऑफ ए किती आली इथं 2 2 अननोन्स किती आहेत 2 3 3 मग कुठला सोल्यूशन येणार इनफायनाइटली मेनी सोल्यूशन किंवा नॉन झिरो सोल्यूशन नॉन झिरो नॉन ट्रिव्हियल यस यस ओके नाउ पॅरामीटर n minus r 1 हां ओके व्हिच इज इक्वल टू 1 आता बघा इक्वेशन कन्वर्ट करा मॅट्रिक्सच्या फॉर्म इक्वेशनच्या फॉर्म मध्ये कसं येणार इक्वेशन याचं x plus y is equal to 0 सॉरी x plus z यस कसं येणार इक्वेशन कन्वर्ट द मॅट्रिक्स इनटू इक्वेशन इनटू इक्वेशन कसं येणार x plus z is equal to 0 आणि y is equal to 0 बरोबर आहे या सेकंड इक्वेशन वरून कळतं की वाय ची व्हॅल्यू किती आली आहे 0 नाउ तुम्हाला एक सोल्युशन कन्सिडर करायचं आहे तर काय कन्सिडर करणार कन्सिडर झेड इज इक्वल टू टी टी मग इक्वेशन 1 बिकम्स म्हणा 1 मध्ये पुट अप केलं एक्स प्लस टी इज इक्वल टू 0 बरोबर आहे मग एक्स व्हॅल्यू किती येणार मायनस मायनस टी मायनस टी एक्स वन किती आला आपला आता मायनस टी वाय ची व्हॅल्यू 0 आणि झेड किती आलाय टी ऍट पर्टिक्युलरली पुट टी इज इक्वल टू 1 टी इज इक्वल टू 1 ठेवला तर मला काय मिळणार एक्स वन मायनस 1 0 1 दिस इज अवर आयगन व्हेक्टर कशाचा आयगन व्हेक्टर आहे फॉर लॅम्बडा इज इक्वल टू येस फॉर लॅम्बडा इज इक्वल टू किती साठी चालू आहे हे सगळं फॉर लॅम्बडा इज इक्वल टू स्केलर आपण कशासाठी सॉल्व्ह करतो हे लॅम्बडा इज इक्वल टू 1 साठी चालू आहे ना एक्झाम्पल वी आर फाइंडिंग द आयगन वेक्टर फॉर लॅम्बडा इज इक्वल टू 1 वी आर फाइंडिंग द आयगन वेक्टर फॉर लॅम्बडा इज इक्वल टू 1 1 येस
ही एवढी प्रोसेस कम्प्लीट केली आणि इथं आपल्याला आन्सर आला. आलं? दिस इज अवर आयगन वेक्टर. दिस इज अवर आयगन वेक्टर फॉर आयगन व्हॅल्यू लॅम्बडा इज इक्वल टू 1. गेटिंग माय पॉइंट? यस सर. हा, ऑलवेज रिमेंबर n इज इक्वल टू 3. ऑलवेज रिमेंबर n इज इक्वल टू 3. आणि इथं रँक ऑफ ए, रँक ऑफ ए ऑलवेज लेस दॅन ऑर इक्वल टू 2. ऑलवेज लेस दॅन ऑर इक्वल टू 2. दोन किंवा एक फिक्स आहे म्हणल्यानंतर हे घ्यायची गरज नाही इथं काहीच. डोंट राईट एनिथिंग दिस वन. मी काय सांगतोय लक्षात येतं का सर्वांना? बघा, मी फिक्स सांगतोय की त्याची रँक दोन किंवा त्याच्यापेक्षा कमी येणार आहे. ओके, दोन किंवा एक येईल असं मी सांगतोय. तर क्लिअरली हे फिक्स आहे प्रत्येक वेळेस. इन्फायनाइटली मेनी सोल्युशन पॅरामीटर हे फिक्सच येणार. डायरेक्ट इक्वेशन कन्वर्ट करायचे आणि किती पॅरामीटर फक्त एक्झिस्ट होत आहेत कारण ते दोनच असणार आहे प्रत्येक वेळेस. प्रत्येक वेळेस पॅरामीटर होणार एक. मग एकाचा व्हेरिएबल कन्सिडर करा, पुढच्या व्हॅल्यू डायरेक्ट काढायचे. लक्षात येत आहे? आणि इथं शेवटी टी इज इक्वल टू किती व्हॅल्यू पुटअप करा, एक पुटअप करा असं काय नाही. तुम्ही 100 पुटअप केलं तरी चालतं. दिस इज द रिक्वायर्ड आयगन वेक्टर फॉर लॅम्बडा 1 इज इक्वल टू 1. फॉर लॅम्बडा इज इक्वल टू 1 साठीचा तो आयगन वेक्टर. असे किती आयगन वेक्टर एक्झिस्ट होणार, असे किती आयगन वेक्टर एक्झिस्ट होतात? जेवढ्या आयगन व्हॅल्यू येतात तेवढ्या, जेवढ्या आयगन व्हॅल्यू येतील तेवढ्या. म्हणजे आपल्या किती येत आहेत? तीन. तीन आयगन व्हॅल्यू येतात तर तीन आयगन वेक्टर एक्झिस्ट होतील. येते लक्षात? यस सर. हा, कम्प्लीट करा आता हा पार्ट. सर, लॅम्बडाचे दुसऱ्या व्हॅल्यूचे आयगन वेक्टर काढू? हा, ते तुम्ही करायचंय, मी नाही करणार ते. मी केलं की आता ते उरलेले दोन तुमच्यासाठी असतील प्रत्येक वेळेचे. आता याच्या पुढचे जे काही एक्झाम्पल असतील ना, म्हणजे जे म्हणतो आपण राहिलेल्या, मी तीन पैकी मी एक करणार आणि दोन तुम्ही करायचं ऍज अ होमवर्क. तुम्ही समजू शकता त्याला. ठीक आहे, हे कम्प्लीट केलं का सर्वांनी? कम्प्लीट कम्प्लीट केलंय? Yes, sir. हा, आता मी इथं अजून एकदा म्हणजे पुढची अजून एक व्हॅल्यू घेऊन सॉल्व्ह करून दाखवतो तुम्हाला. ओके, तुमच्या माहितीसाठी फक्त. सेकंड, मी म्हणतोय ना रँक दोनच येते प्रत्येक वेळेस, येतं का नाही बघूया. लॅम्बडा इज इक्वल टू 2 घेऊया आता. फॉर लॅम्बडा इज इक्वल टू 2, वी नो दॅट इक्वेशन काय येणार, ए मायनस लॅम्बडा 2 ऑफ आय इन टू एक्स 2 इज इक्वल टू 0. ए काय सांगितलं मी, मी काय करायला सांगितलं फक्त, हा मॅट्रिक्स फाइंड आउट करायचं. म्हणजे काय, हा नंबर दोन कुठून मायनस करायचा? येस, कुठून मायनस करायला सांगितलं मी, डायगोनल एलिमेंट्स मधून. बरोबर आहे का माझं? मगाशी काय केलं आपण इथे, वन काय केलं आपण आता, डायगोनल एलिमेंट्स मधून मायनस केला होता. बरोबर आहे. आता किती सबस्ट्रॅक्ट करायचं फक्त, टू. टू जर सबस्ट्रॅक्ट केलं तर, वन मिनिट कुठे गेलं ते, टू जर सबस्ट्रॅक्ट केलं तर काय येतं, झिरो झिरो जाणार सर. 001 000 आणि लास्ट किती येतो, हा 100. बरोबर आहे. या दोनच एलिमेंट राहतात, दोनच एलिमेंट राहतात. येस सर. अरे देव, जाऊ दे सर, बघूया आता काय होत. ठीक आहे, रँक दोन येणार पण प्रॉब्लेम हा होतोय. ओके ठीक आहे, वी विल ऍडजस्ट इट. फर्स्ट बघूया आता काय होतंय. एक्स वाय झेड 0 0 0. ठीक आहे, डायरेक्ट ए बाय बी कन्सिडर करा. 0 0 1 0 0 0 0 1 0 0. हा, पहिल्यांदा काय करायचं, 0 रो शुड बी बॉटम. ओके, बाय आर टू इंटरचेंज विथ आर थ्री. आर थ्री, ओके, बघूया काय येतं ह्याचं. देअर फॉर येस इक्वॅलन्स साईन 0 0 1 0. दिस इज 1 1 1, 3 वेळा 0 आणि हा लास्टचा रो 0 0. ठीक आहे, नेक्स्ट हे दोन इंटरचेंज करूया आता बाय लिडिंग एलिमेंट 1 करण्यासाठी. आर 1 इंटरचेंज विथ आर 3 सॉरी आर 2 इक्वॅलन्स साईन. सर, आर 1 इंटरचेंज विथ आर 3 केल्यावर डायरेक्ट मधला 0 राहतो की आपला 0 रो खाली पण घ्यायचा आहे ना.
बरोबर आहे का? ठीक आहे, हा तुमचा आला मॅट्रिक्स. ओके, नाव कन्सिडर, आता याचं इक्वेशन कसं येईल? एक्स इज इक्वल टू, आता रँक किती आली याची? सर सी टू इंटरचेंज सी थ्री पण करावं लागेल ना मॅडम? सी सी सोडून द्यायचा, फॉरगेट सी. ऍट द टाइम ऑफ ओनली ऍट द टाइम ऑफ सॉल्विंग द नॉर्मल फॉर्म, नॉर्मल फॉर्म युज करताना तेव्हाच फक्त येणार तिथं. मी सांगितलंय क्वेश्चन नंबर फाईव्ह वन एक्झाम्पल सॉल्व्ह करताना सी येणार, परत कुठंच मॅट्रिक्स मध्ये सी येणार नाही परत. येते का लक्षात? नॉर्मल फॉर्म, परत सीचा विचार करायचा नाही. हा बोला, बरोबर का? पहिलं इक्वेशन माझं, आता मॅट्रिक्सचं इक्वेशन कन्वर्ट करतोय. एक्स इज इक्वल टू झिरो, दुसरं इक्वेशन काय सांगतं? झेड इज इक्वल टू झिरो. आता फक्त एक व्हेरिएबल राहिला वाय, त्याची व्हॅल्यू आपल्याला कन्सिडर करावी लागेल. कन्सिडर वाय इज इक्वल टू टी, आवर पॅरामीटर. एम आय करेक्ट? मॅट्रिक्स इक्वेशन मध्ये लिहिल्यानंतर हे डायरेक्ट दोन झिरो आले, ओके नो इश्यू. पण आपल्याला इनफायनाईट सोल्युशन एक पॅरामीटर कन्सिडर करावा लागेल, कुठला? वाय. कन्सिडर वाय इज इक्वल टू टी. Am I correct? Yes. Therefore, x2. x2 किती आला माझा? 0. x. 0. t. आणि हा 0. 0. Suppose t is equal to 1 put up केलं. तर 0, 1, 0. This is, yes, eigenvector. Eigenvector. For lambda 2 is equal to 2. For the second eigenvalue, lambda 2 stands for lambda to the lambda to the suffix 2 stands for second eigenvalue. Am I correct? Which is equal to 2. मग हा तुमचा eigenvector आला. ठीक आहे, आली का रँक 2? Yes. मी तर 2 किंवा 1 च म्हणतोय. मी 1 का रँक 3 का म्हणत नाही हो? सांगू शकता? Number of unknowns is equal to, तसं झालं तर काय होतंय मग? Unique solution. मग काय होतं? युनिक सोल्युशन नसतं का? थ्री तर असले तर पॅरामीटरच राहणार नाही ना. मग नाही राहिलं तर तसं सोल्युशन नसतं का? सोल्युशन मध्ये पॅरामीटर पाहिजेच का? असं आहे का? युनिक सोल्युशन मध्ये पॅरामीटर नसतं पण ते पण सोल्युशनच आहे की? इथं काय प्रॉब्लेम होतोय? हे युनिक सोल्युशन का नको म्हणते? सांगू शकता का कोणी? मी तुम्हाला डायरेक्टली सांगितलं की रँक 2 येणार, 2 किंवा त्याच्यापेक्षा कमी. का होतं तसं? युनिक मध्ये एकच असतं ना, आपल्याला डिग्री 2 आणि 3 मध्ये पाहिजे. त्याचा काय संबंध आहे डिग्रीचा? नाही नाही, मी इथं म्हणतोय रँक 2 का म्हणतोय, रँक 3 आलं तर काय प्रॉब्लेम होईल? युनिक सोल्युशन येईल, युनिक सोल्युशनचा काय प्रॉब्लेम आहे असं म्हणतोय मी. ओके, युनिक सोल्युशन आलं तर काय होणार? सगळे सगळे झिरो होणार, बरोबर आहे का? एक्स वाय झेडच्या व्हॅल्यू किती येतील? झिरो. हा म्हणजे आपला कॅपिटल एक्स किती आला? झिरो झिरो झिरो. आर रीड द डेफिनेशन ऑफ आयगन वेक्टर. व्हॉट इज द डेफिनेशन ऑफ आयगन वेक्टर? व्हॉट इज द डेफिनेशन? इट्स बीन नॉन झिरो वेक्टर इज सेड टू बी आयगन वेक्टर इफ इट satisfied. Don't word sufficient. First two words. What is the first two words? What are the first non-zero words? Vector. X be non-zero vector. Man, non-zero vector and yasati apala rank kiti paaije? 3 peksha kami paaije. Yete ka lakshat? Yes. Karan unknown yes, apale 3 hai. Manun ita mi sangto hai ki yachi rank kiti yanar? 2. 2. Kimat 1. Pratyek vedas 2 hai thil. 1 kadhi yata te apan mi sangto tumhala. Te apan example solve kelan te lakshat thil. Sarvancha lakshat ala kata hai? नको. ओके, तो नॉन झिरो पाहिजे, आणि नॉन झिरो पाहिजे असेल तर त्याची रँक कंपल्सरी 2 किंवा त्याच्यापेक्षा कमीच यायला पाहिजे. आलं? आता तिसरा जो आयगन वेक्टर राहिलाय तुम्ही तो ऍज अ होमवर्क कम्प्लीट करा तो. ओके, येस सर. हा हे कम्प्लीट करून घ्या. कंप्लीट केलं का बघा?
कंप्लीट झालं सर्वांचं? यस सर. हा ठीक आहे, थांबायचं का इथे? सर उद्या अजून एक एक्झाम्पल घ्या बरं. नाही अजून तीन एक्झाम्पल होणार हो. कसले समजत नाही. अजून एक्झाम्पल घ्यायचे ना आपण, जोपर्यंत समजत नाही तोपर्यंत घ्यायचं. तुम्ही जोपर्यंत म्हणत नाही समजलं नाहीये तोपर्यंत आपण सॉल्व्ह करत राहणार एक्झाम्पल. ठीक आहे. आणि आता झूमला आपल्याला अनलिमिटेड ऍक्सेस आहे, त्याच्यामुळे काय प्रॉब्लेम नाही, आपण किती वेळ पण घेऊ शकतो. अजून एक एक्झाम्पल सॉल्व्ह करायचं का लगेच फक्त आयगेन व्हॅल्यू पर्यंत? का भरपूर झालंय आज? हॅलो सर. हा सराव करतो सर आज. बर बर ठीक आहे, ओके. कॅल्क्युलेटर असेल सर्वांकडे, सर्वांनी कॅल्क्युलेटर घ्या आणि युट्यूबवर टाकून देते. आता युट्यूबला विचारा आज रात्री हाऊ टू गिव्ह मॅट्रिक्स इन अ कॅल्क्युलेटर. तुम्ही त्याच्यामध्ये मॅट्रिक्स देऊ शकताय, त्या मॅट्रिक्सचा स्क्वेअर फाइंड आउट करू शकताय, इन्वर्स फाइंड आउट करू शकताय, त्या मॅट्रिक्सची डिटर्मिनंट व्हॅल्यू फाइंड आउट करू शकताय. तुम्ही इक्वेशन पण त्या कॅल्क्युलेटरवरती सॉल्व्ह करू शकताय सायंटिफिक कॅल्क्युलेटरवरती. यूज युट्यूब फॉर दॅट, कारण मी इथनं सांगणार आणि तुम्हाला ते दिसणार पण नाही. मी वाटल्यास मी उद्या कॅल्क्युलेटर आणेन आणि तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करेन हाऊ टू सॉल्व द इक्वेशन्स और हाऊ टू गिव्ह द मॅट्रिक्स टू द कॅल्क्युलेटर. तुम्ही हा मॅट्रिक्स सेव्ह करून याचा इन्वर्स पण डायरेक्ट घेऊ शकताय, इन्वर्स स्क्वेअर क्यूब काही पण. ठीक आहे. हो सांगितलं की सरांनी ग्रुपवर फोटो टाकला होता त्याचा आपण टेलिग्राम चॅनलला. आता ते चालू करा युज करायला. आपल्या मेकॅनिक्स ला युज करत नाही काय? करतो पण हे आज कसलं कधी उपयोगच केला नाही. युट्यूब चा रेफरन्स ठेवा, युट्यूब युज करा आता. ठीक आहे. युट्यूबला आज रात्री विचारा थोडं टाय ते कॉमेडी व्हिडिओ असलं टाइमपास करण्यापेक्षा असले असले विचार आहेत त्याला. हाऊ टू गिव्ह मॅट्रिक्स टू कॅल्क्युलेटर सायंटिफिक कॅल्क्युलेटर, ते तुम्हाला आन्सर सांगेल ते. ठीक आहे. हॅलो. ओके सर. थांबायचं आपण इथे आता. ओके सर. यस सर.